छत्रपती शिवाजी महाराज की जय। अरे दादा जाऊ दे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे 7:30 वाजलेत. मी आता निघालोय वरती कलावंतीला जायला. अरे दादा जाऊ दे. हो मारतोय तो मारतोय. हा इकडे आला नाही. नाही तो येत नाही, तो मारतोय. काय म्हणणे तो बघ, तो बघ. ये तरी नाही तर जाऊ दे. जाऊन पण देईना तो बघ. वरती बॉडीगार्ड आहे. अजून वरती तो प्रॉब्लेम करणार. नाही चला साईडला गेलो. चल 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 दादा चल. घाबरू नको. तेवढंही नाही काय खाणार. तेवढ्यासाठी एक फटका पण काफी आहे. एक तर अगोदरच अवघड, त्यामध्ये कोणी हे बकरे सोडलेत काय माहिती. शिडेला आले रस्सीच्या. चढतानाचा किल्ला तुम्ही बघितलात. आता उतरताना तो आणखीन खतरनाक आहे. त्याच्यामध्ये बकऱ्या कोणाचे माहीत नाही. ते शिंगा मारतात वरती चढताना. अजून ॲडव्हेंचर हाय बनवत आहेत.
इकडे मी थांबलेलो महालक्ष्मी हॉटेल, ते आपल्या केतन भाऊ सांभाळतो. केतन ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आपला बोल. तुम्ही बाहेर नाही येऊन आपल्या इथं मुक्काम राहू शकता. आपल्याला प्रति माणसामध्ये पॅकेज 500 रुपये आहे. हा बोल. त्याच्यामध्ये काय काय येईल ते सांग. बोललो ना मी. तू बोल नंतर आपण बोलू काय ते. आमचे मालक लास्ट आहेत. ठीक आहे. त्यात टेंट येते, जेवण येते, सकाळचं चहा नाश्ता येते, सकाळचं चहा नाश्ता पण येते. आणि हा टेंट इकडे असतो कॅम्पिंगला. हा आणि इकडून आपण वरती या साईडला जातो. ठीक आहे. तर केतन परत भेटूया. बाय बाय. हो हो चल येतो. आणि मी पोचलेलो आहे पायथ्याशी. खूप चांगला झाला आहे ट्रेक. भेटूया असंच कुठल्या तरी पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा जर्नी टू माइल्स. बाय बाय.